चला घेऊया का पुढचा पिरियड. हां ठीक आहे. चला तर आता नेक्स्ट आहे इंग्लिश वाक्यरचना. इंग्लिशमध्ये आपल्याला जे शिकायचं आहे त्याच्यामध्ये आपल्याला शब्द माहिती असतात इंग्लिशमधले. पण त्याचं वाक्य कसं बनवायचं. आपल्याला असं वाटत असतं की इंग्लिश वाक्य बनवणं खूप अवघड आहे, मला नाही जमणार बाबा करायला असं वाटत असतं आपल्याला. किंवा एखादं तुम्हाला पॅरेग्राफ दिला तर तो वाचताना तुम्हाला वाटतं अरे बापरे एवढा मोठा पॅरेग्राफ कसा वाचायचा, ही किती वाक्य इंग्लिशमध्ये लिहिलेली आहेत बघा बरोबर असं आपल्याला वाटत असतं. आणि म्हणून आजचा टॉपिक आपण निवडलेला आहे इंग्लिश वाक्यरचना. ही इंग्लिश वाक्यरचना कशी असते हे जर आपल्याला समजलं नेमकं की अशा प्रकारची वाक्यरचना असते तर आपल्याला ते वाक्य स्वतःला तयार करता येईल की नाही करता येणार, नक्की तयार करता येईल, हो की नाही. आणि म्हणून आपण एक सोपं आधी घेऊया, ते आहे वन वर्ड सेंटेन्स. बघा आता तुम्हाला वाटेल की वन वर्ड सेंटेन्स म्हणजे एका शब्दाचं वाक्य. बघा एका शब्दाचे वाक्य. आता आपल्याला वाटेल की अरे बापरे एका शब्दाचं वाक्य कसं तयार होतं, एकाच शब्दाचं वाक्य कसं. आम्हाला तर शिकवलंय की बाबा वाक्य म्हणजे त्याच्यामध्ये कर्ता असतो, क्रियापद असतो, आणखी बरेच शब्द असतात आणि मग वाक्य तयार होतं असं आम्हाला शिकवलंय. मराठीमध्ये बघा उदाहरणार्थ बघा मी आंबा खातो असं समजा म्हटलं आपण. बघा आता आंब्याचा सीझन चालू आहे, सगळ्यांना आंबे आवडतात नाही का नाही, सगळ्यांना आवडतात ना आंबे. मी आंबा खातो असं आपण म्हटलेलं आहे. मग मराठीमध्ये बघा हे घेण्याच्या आधी आपण हे बघूया आधी. मराठीमध्ये बघा क्रिया कोणती आहे ती बरं. मी ही क्रिया आहे का, आंबा ही क्रिया आहे का, खातो ही क्रिया, कोणती क्रिया आहे मग खातो ही क्रिया आहे. लक्षात घ्या. क्रिया सांगणारा शब्दाला काय म्हणतात मराठीमध्ये क्रियापद. म्हणा एकदा क्रियापद. ओके. आता याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात आपण बघूया नंतर. आता कोण क्रिया करतोय खाण्याची, कोण आहे तिथे या वाक्यात, कोण क्रिया करतोय खाण्याची, मी करतोय. मी हा जो कोणी मी असेल तो क्रिया करत आहे म्हणजे हा आहे करता, करणारा करता, करता. ठीक आहे, सोपा शब्द आहे करता. करता काय शब्द आहे, करता. शाबास. आणि मग खाण्याची क्रिया कोणावर होतीये, क्रिया कोणावर होतीये, मीवर होतीये का आंब्यावर होतीये. नाही आंबा कमी कमी होणार, तो कापला जाणार, आपल्या पोटात जाणार, आपल्या पोटाला खाणार आहे का नाही. काय छान आंबा सगळ्या सांगणार आपल्या का नाही. मग तसं हे कर्म याला म्हणायचं कर्म बरं का. बघा सोपं आहे, मराठी पण शिकतोय आपण, व्याकरण इंग्लिश पण शिकून जातोय बघा एकात दोन दोन. आता हे झालं वाक्यरचना, मराठी वाक्यरचना. मी आंबा खातो. ठीक आहे नाही. मग आंबा कसा आहे, गोड आहे. मी गोड आंबा खातो. आपण गोड शब्द जोडू शकतो. मी कधी आंबा खातो म्हणजे सकाळी खातो, मी सकाळी आंबा खातो. असे अनेक अनेक शब्द जोडता येतील आपल्याला आहे का नाही. मग या ठिकाणी बघा इंग्लिशमध्ये जे आपण हे म्हटलं का नाही क्रियापद, तर क्रियापदाला इंग्लिशमध्ये आहे शब्द वर्ब. म्हणा एकदा वर्ब. म्हणजे ॲक्शन वर्ड. लक्षात घ्या, ॲक्शन करणारा, ॲक्शन दाखवणारा शब्द. आता ॲक्शन करणारा आहे मी, करता कोण आहे, मी आहे. त्याला इंग्लिशमध्ये शब्द आहे सब्जेक्ट. म्हणा सब्जेक्ट. हा ग्रामरमधला अर्थ आहे. सब्जेक्ट म्हणजे करता. आणि ऑर्डिनरी आपण वापरतो की इंग्लिश इज अ सब्जेक्ट, माय फेवरेट सब्जेक्ट इज मॅथ्स. मग तिथे सब्जेक्टचा अर्थ आहे विषय, की मॅथ्सचा माझा गणिताचा आवडता विषय आहे. पण इथे सब्जेक्टचा अर्थ काय घ्यायचा आहे, करता, करणारा, डुअर. इंग्लिशमध्ये आणखी शब्द आहे डुअर. डू म्हणजे करणे, डुअर म्हणजे करणारा. आणि क्रियापदाचा परिणाम कोणावर होतोय त्याला म्हणायचं कर्म, त्याला म्हणतात ऑब्जेक्ट. असे तीन शब्द हे आपण शिकलो बघा. आता इंग्लिशमध्ये वाक्यरचना करायची, याचं आपल्याला भाषांतर करायचं. आपण इंग्लिश करूया. आय ईट अ मँगो. समजा ना, सोपं आहे ना. आय ईट अ मँगो. आता लक्षात घ्या ही वाक्यरचना बघा. खातो हे क्रियापद जे ते शेवटी आलेले आहे. क्रियापद शेवटी आलं वाक्याच्या. मी आंबा खातो, मी गावाला जाणार क्रियापद आहे शेवटी आलेले आहे. मी एक डॉक्टर आहे क्रियापद आहे ते शेवटी आलेले आहे. मराठीमध्ये वाक्यरचनेमध्ये क्रियापद जे असतं ते शेवटी येतं, वाक्याच्या शेवटी क्रियापद येणार आहे. बरोबर आहे साधारणपणे. पण इथे काय झालं बघा, या ठिकाणी इंग्लिश वाक्यरचना करताना
करता बघा सब्जेक्ट करता सुरुवातीला आलेला आहे. ओके, मराठी प्रमाणे बघा करता करता. पण इथे हा ईट शब्द जो आहे तो ईट शब्द म्हणजे आहे वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद. आता इथे खरी गंमत आहे बरं का, लक्षात घ्या. मराठीमध्ये क्रियापद शेवटी, पण इंग्लिशमध्ये क्रियापद जो ऍक्शन वर्ड हा लगेच कर्त्याला जोडूनच येतो. कर्ता प्लस क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब लगेच जोडलेला असतो, लांब नसतो कुठेतरी, त्याच्या शेजारी असतो. क्रियापद जे आहे ते नेहमी शेजारी असतं कर्त्याच्या. इंग्लिश रचनेमध्ये, इंग्लिश वाक्यरचनेमध्ये कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब. आणि मग क्रियेचा परिणाम होणारा वगैरे जो काही शब्द असेल काय असेल तो ऑब्जेक्ट आहे, लक्षात घ्या. तर तो त्यानंतर येणार ऑब्जेक्ट. तर अशी रचना, इंग्रजी वाक्यरचना ही आपल्याला दिसते. आता या वाक्याचं आपण काही सूत्र करू शकतो का तयार? बघा आता एस इथला सब्जेक्ट मधला एस घेऊया आपण, वर्ब मधला व्ही घेऊया बरं का. व्ही फॉर वर्ब अँड ओ फॉर ऑब्जेक्ट. मग साधारणपणे अशी वाक्यरचना असते. वाक्यरचनेचं, इंग्रजी वाक्यरचनेचं सोपं सूत्र आहे मुलांनो. एस म्हणा, एस व्ही ओ. एस फॉर सब्जेक्ट, V for verb, O for object. बघा, 3 शब्द वापरले आपण, योग्य ते 3 शब्द वापरले. जसं आय ईट मँगो, आय ईट अ मँगो. चला वाक्य तयार. आपल्याला वाटतं इंग्लिश खूप हे आहे, अवघड आहे, किती मोठी मोठी वाक्य असतात. असं काही नाही आहे. छोट्या छोट्या वाक्यापासून आपण बोलू शकतो. हां, छोटी छोटी वाक्य वापरून आपण बोलू शकतो, छोटी छोटी वाक्य घेऊ शकतो. उदाहरणार्थ बघा, राजू इज माय फ्रेंड. 3 वाक्य बघा, राजू इज माय फ्रेंड, 4 शब्द वापरले फक्त. ही लाईक्स मँगो, त्याला आंबा आवडतो. ही हेल्प्स मी, तो मला मदत करतो. राजू इज अ गुड बॉय. 5 शब्द, बरोबर आहे. असे छोटे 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 शब्द वापरले, एस व्ही ओ रचना, की आपली वाक्य तयार इंग्लिशमध्ये. इतकं सोपं आहे. आता काय करायचं तुम्ही, हे वन वर्ड घ्यायचं आपल्याला. हे वन वर्ड नाही आहे, हा टॉपिक सुरू व्हायचा आहे, त्याच्या आधीची प्रस्तावना घेतली आपण. तर ही तुम्हाला आम्ही पाठवणार आहे, तुम्ही नंतर लिहून घ्यायची. ठीक आहे. मग आता लक्षात घ्या. आता या टॉपिककडे जाऊया आपण. वन वर्ड सेंटेन्स म्हणजे काय? एक शब्द वापरून सेंटेन्स तयार होतो. बघा आता हा टॉपिक इकडे घेऊया. बघा या ठिकाणी गो म्हणजे जा. कम, कमचा अर्थ काय होतो सांगा पटकन? ये, बरोबर. रीड, रीडचा अर्थ काय होणार? वाच, बरोबर. अरे वा, मला बरंच माहिती आहे की. त्यानंतर राईट, राईटचा अर्थ काय होणार? लिही, बरोबर. स्पीक, स्पीक, बोल. स्पीकचा अर्थ बोल, बोल, मोठ्याने बोल, हळूहळू बोल, सावकाश बोल. बोल, स्पीकचा अर्थ बोल. त्यानंतर बघा टेल, टेलचा अर्थ काय होणार? बघा पटकन. सांग. बघा छोटे छोटे शब्द पाठ केले पाहिजे बरं का. हे पाठ नसतील तर तुम्हाला इंग्रजी बोलता लिहिता वाचता येणार नाही. टेल म्हणजे सांग. जम्प, जम्प म्हणजे उडी मार. नुसती उडी नाही, उडी मार. काय करायला सांगतो आपण? उडी मार. आता बघा, ही सगळी तुम्हाला आश्चर्य वाटेल, ही सगळी वाक्ये. दीज आर ऑल सेंटेन्सेस. बघा गंमत आहे का नाही? बघा प्रत्येक वाक्यात किती शब्द आहे? वन वर्ड, एकच वर्ड आहे. बघा, गो जा, कम ये, रीड लिही म्हणजे काय? राईट, स्पीक बोल. मग आपण आईला प्रश्न विचारला की आई मी खेळायला जाऊ का? मग आई काय मोठं वाक्य वापरते का? हे बघ बाळा, तू ना अंगणात खेळायला जा, एवढं मोठं वाक्य वापरते का आई? आई काय म्हणणार? जा. तुझा परवानगी द्यायची असेल, मी खेळायला जाऊ का?
जा असं म्हणणार आई. पाऊस येतोय आणि तुम्ही विचारा आई मला पावसात भिजू दे, मला पावसात भिजू द्यायचं, जाऊ का? नाही. एका शब्द नाही लागणार, एक शब्दाचं वाक्य वापरणार नाही. नो असं सांगा. मग हे सगळे एक शब्द म्हणजे वाक्य आहेत, लक्षात घ्या. कळलं इथपर्यंत? मग ह्या सगळ्या ऑर्डर्स आहेत, ज्याला आपण आज्ञा म्हणतो किंवा सूचना आपण म्हणू शकतो आपण. काही वेळेला सूचना, काही वेळेला आज्ञा, काही वेळेला विनंती. ह्या सगळ्या शब्दांमध्ये आज्ञा आहेत. जा, ये, बस, उठ, गा म्हणजे गाऊन दाखव काहीतरी, उडी मार, या सगळ्या आहेत ऑर्डर्स, आज्ञा आहेत. मग तुम्हाला वाटेल की या ठिकाणी सब्जेक्ट पाहिजे ना. आत्ताच आपण शिकलो सब्जेक्ट प्लस वर्ब म्हणून वाक्य तयार होतं, सब्जेक्ट प्लस वर्ब. मग तुम्ही म्हणाल की सर याच्यामध्ये सब्जेक्टच नाहीये. जा कोण जाणार, ये कोण येणार, लिही कोण लिहिणार, आहे का सब्जेक्ट? नाहीच आहे. मग एक आयडिया लक्षात ठेवायची, गंमत आपण लक्षात ठेवायची की या सगळ्या वाक्यांमध्ये सब्जेक्ट आहे, पण तो वापरला जात नाही कारण आपण समोरच्याशीच बोलतोय ना. आपण समोरच्याला सांगतोय ना. मग आपण असं त्याला म्हणणार का, तू जा, तू लिही, तू बस, तू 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 असं घेतात, कबड्डी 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 तू तू. तसं प्रत्येक वेळा तू तू म्हणणार का आपण? समोरच्याला असं म्हणणं आपण ये, त्याला कळतं ना तू ये असं म्हणायची गरज नाहीये, बरोबर आहे. 3-4 जण असतील तर मग आपण राजू ये असं म्हणणार आपण, राजू कम, राजू स्पीक असं. पण 4-5 जण असतील तर नाही तर गरज नाही. मग यू हा सब्जेक्ट आहे, करता आहे, लक्षात ठेवा. हा यू जो आहे हा करता आहे, सब्जेक्ट आहे, पण तो आपण बोलत नाही. आणि हे सगळे शब्द मुलांनो वर्ब आहेत. नुसतं वर्ब वापरलं की वाक्य तयार. कुठलाही ॲक्शन वर्ड वापरा, वाक्य तयार होतं तुमचं. कुठलंही वाक्य वापरलं की वाक्य तयार होतं, आहे की नाही मजा? बघा, ईट, ड्रिंक, स्लीप हे पण वाक्यच आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने हे वाक्य तयार झालेले आहेत. हे तुम्हाला नंतर वहीमध्ये लिहायचं आहे. ठीक आहे. आवडलं का तुम्हाला आजचं शिकवलं सगळं व्यवस्थित? समजलं का? मॅथमॅटिक्सचा पहिला पिरियड झाला, सेकंड पिरियड आपण वाक्य कसं तयार होतं हे शिकलो. याचा पुढचा पार्ट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. सर्वांनी हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या अनेक मित्रांना पण हा व्हिडिओ नक्की आवडेल, त्यांना पण खूप छान छान शिकायला नक्की आवडेल. आणि आपलं हे चॅनल आहे गुरुकृपा क्लासेस चॅनल, हे तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन छान छान व्हिडिओ नक्की बघायला मिळतील. ओके, थँक्यू.